मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा दिलेला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांना भेटीसाठी बोलावलेलं आहे. त्यांचा मनधरणी करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करणार आहेत. कालच ही भेट होणार होती, मात्र काल काही कारणामुळे ही भेट झाली नाही. त्यामुळे आज तेजस्वी घोसाळकर दुपारी 12:30 वाजता उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाणार आहेत. राजीनामा दिल्यानंतर ते ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्यामुळे आता या भेटी दरम्यान उद्धव ठाकरे यांना तेजस्वी घोसाळकर यांची मनधरणी करण्यात यश येते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळी तेजस्वी घोसाळकर यांच्यासोबत त्यांचे सासरे विनोद घोसाळकर सुद्धा असतील, अशी सुद्धा माहिती मिळते. तेजस्वी घोसाळकर यांच्यावर राजीनामा मागे घेण्यासाठी दबाव टाकला जातोय, अशी माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता तेजस्वी घोसाळकर उद्धव ठाकरेंच्या भेटीला जातात का, या भेटी दरम्यान काय नेमक्या चर्चा होतात, तेजस्वी घोसाळकर आपला राजीनामा मागे घेतात का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.